घेताना चांगल्या किमतीच्या घ्या, चांगल्या दूध देणाऱ्या बघून घ्या, स्वतः धार काढून घ्या, म्हणजे फसवणूक होणार नाही आणि परत तुम्ही निगेटिव्ह होऊन दुसऱ्या 10 लोकांना सांगणार नाही. एक तर याच्यात पहिलीच निगेटिव्हिटी आहे, म्हशी दूध देत नाहीत, दूध देत नाहीत, दूध देत नाहीत. आमचं वडील म्हणते तर सल्ला म्हशी पालन करणाऱ्यांचा घ्या, ज्याला म्हैस कसली असते ही माहीत नाही त्यांचा सल्ला घेऊ नका. मग ही नवीन तरुणांनी काळजी घेतली पाहिजे एवढ्या गोष्टींची. आणि कसं आपली अवकात लायकी 5-10 म्हशी असते, मग तुम्ही 100-150 म्हशीच्या गोट्यांना भेट देऊ नका, कारण तिथं भेट देऊन तुम्हाला काही साध्य होणार आहे. त्याचा मोठा कारभार आहे, ती मोठं बोलणार. तुमची कॅपॅसिटी तर 2च म्हशींची. त्याच्यामुळं 2 म्हशीपासून 5 म्हशी 10 म्हशीने सुरुवात करा, ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार.